नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण पाहत आहात यश अकॅडमी कराड हे यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणाला ज्या प्रवेश परीक्षा असणारे आहेत त्याचं मार्गदर्शन केलं जातं. आज आपण या व्हिडिओमध्ये साधारणपणे 5 ऑगस्ट 2022 पासून MHT CET 2022 सुरू होत आहे आणि त्या परीक्षेच्या अनुषंगाने जी प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणारी आहे त्या प्रश्नपत्रिकेमध्ये येणारे प्रश्न कसे असतील याचा एक अंदाज या व्हिडिओमध्ये बांधून तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम 25 प्रश्न आपण दिलेले आहेत. हे जे 25 प्रश्न असणारे आहेत ते अतिशय महत्त्वाचे असणारे आहेत की जे परीक्षेला येण्याची शक्यता आहे. याचा सराव तुम्हाला होणं गरजेचं आहे आणि म्हणून आपण पाठीमागं तुम्हाला मी सांगितलं की असे आपण 4 व्हिडिओज तुमच्यासाठी अपलोड करणार आहे आणि त्याची सुरुवात आता होत आहे. आपण सर्व विद्यार्थी अभ्यास करत असणार आहात. फक्त हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला एक विनंती आहे की सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि तो पाहिल्यानंतर आपल्या मित्रांना पण तो सांगा. जर चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर ते सबस्क्राइब पण करा आणि हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्हाला आवडला तर तो लाईक करा. आपण आता सुरू करतोय फारसा वेळ न घेता. यामध्ये पहा, दिस इज द फर्स्ट क्वेश्चन टू यू. ऑर्डर ऑफ रेडिओएक्टिव्ह डिसइंटिग्रेशन रिएक्शन इज. 4 ऑप्शन्स आर गिवन, 0, फर्स्ट, सेकंड अँड थर्ड. याचं उत्तर शोधताना आपल्याला काय करायचं आहे पहा. तर रेडिओ ऍक्टिव्ह डिसइंटिग्रेशन इज नथिंग बट ए फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. As a rate of reaction depends on the concentration of the radioactive substance. So the correct answer option of this question is the B, that is the first. Next question, second question. Which of the following is a path function? A, internal energy, B, enthalpy, C, heat, and D, entropy. You know that the heat and work both are path functions and they are independent on how the thermodynamic system changes from initial to final state, and hence the correct answer of this question is heat. And the heat and work, both these two functions are introduced by the equation delta H is equal to Q plus W. Here Q and W are path functions and enthalpy is nothing but the state function. So the correct answer option of this question is the C, that is the heat. Next, third question from electrochemistry. For a cell reaction, you are given cell reaction and you are asked the cell representation is. Here 4 options are given, so you have to find out the correct answer option from the given. So according to the representation of electrochemical cells, जे असणार आहे ते तुम्हाला माहित आहे की मेटल vertical, single vertical line is in contact with its a metal ion. म्हणजे metal is in direct contact with its own ions. Double vertical line represents B, that is the salt bridge. Metal ion is in contact with its own ion. And C is the cathode असं म्हटलंय पहा. म्हणजे इथं A represents anode, B represents salt bridge, C represents the cathode. At anode oxidation takes place and at cathode reduction takes place. म्हणजे this is the way of representing the electrochemical cell. Now you are given the cell reaction and you have to find out the species which undergoes oxidation and reduction. Now if you consider the reaction, the zinc in reactant side is a metal and to the product side it is in the form of Zn2 plus ion, means it loses 2 electrons and forms Zn2 plus ion, means it undergoes oxidation. And copper ion gets
reduced to copper metal. So from the option you have to find out. इथं तुम्ही झिंक लिहू शकता Zn2 प्लस आयन. इथं कॉपर आयन रिडक्शन होतं म्हणजे Cu2 प्लस आयन आणि CO असं इथं तुम्हाला कुठं पाहायला मिळतंय का बघा. आणि त्याप्रमाणे तर इथं काय असणार आहे, सी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. बरोबर. नेक्स्ट फोर्थ क्वेश्चन, द केमिकल फॉर्म्युला ऑफ कार्नलाइट इज. 4 ऑप्शन्स आर गिवन. कार्नलाइट जे असणार आहे ते इट इज नथिंग बट ए डबल सॉल्ट अँड व्हेन डिझॉल्व्ड इन वॉटर इट प्रोड्युसेस K प्लस Mg2 प्लस अँड Cl मायनस आयन. आता यामध्ये K प्लस आहे, Mg2 प्लस आयन आहे आणि क्लोराईड आयन असेल तर दिलेल्या ऑप्शन मध्ये हे 3 किंवा विशेषतः 2 K प्लस अँड Mg+2 आयन्स तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तर इथं तुमच्याला KCl MgCl2, KCl CaCl2, NaCl CaCl2, NaCl MgCl2 म्हणजे इथं बी आणि सी ऑप्शन गेला. आता ए आणि डी मध्ये पाहिलं तर डी मध्ये Na आहे आणि ए मध्ये K प्लस आहे. त्यामुळं करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज अ ए. KCl MgCl2 6 of H2O is the correct chemical formula of carnallite. It belongs to elements of group 16, 17 and 18. हा प्रश्न त्यावरचा आहे. Fifth question to you. From transition elements, which of the following ions has electronic configuration argon 3d7? म्हणजे इथं 3d दिलेला आहे. याचा अर्थ असा, ऑल द ऑप्शन्स विच आर गिवन फॉर दिस क्वेश्चन आर डी ब्लॉक एलिमेंट्स अँड बिलॉंग्स टू 3d सेरीज. आणि इथं देतानाच त्यांनी म्हटलंय त्यामुळं दुसऱ्या सेरीजचा विचार इथं करण्याची गरज नाही. पण अशा प्रश्नांच्या वेळेस तुम्हाला ॲटॉमिक नंबर त्यांचे माहित असणं आवश्यक असणार आहे. Mnचा ॲटॉमिक नंबर असणार आहे 25, आयर्न 26, कोबाल्ट 27, निकेल 28. तर आपल्याला इथं प्रत्येकाच्या इथे एक सगळ्यात महत्वाचं सगळ्यात सोपा प्रश्न आपण म्हणूया की प्रत्येकाचं आयनची ऑक्सिडेशन स्टेट जे असणारे आहे ती 3 तुम्हाला इथं पाहायला मिळते +3. आणि प्रत्येक आयननं इलेक्ट्रॉन्स किती, प्रत्येक मेटलनं किती इलेक्ट्रॉन्स दिलेले असणार आहे 3. परंतु आर्गॉनचं त्याने इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कंप्लीट केलेलं असणार आहे. इथं Mn 25 ॲटॉमिक नंबर आहे तर 3d5 असणार आहे. निकेल 28 तर 3d8 असणार आहे. कोबाल्ट 27 आहे तर 3d7. Fe 26 आहे तर 3d6. 4s2 कॉमन आहे परंतु 4s2 मधले 2 इलेक्ट्रॉन दिले आणि डी मधला 1 दिला तर 7 इलेक्ट्रॉन्स डी मध्ये राहायला पाहिजेत. म्हणजे ज्याचा ॲटॉमिक नंबर 28 आहे, ज्याचा ॲटॉमिक नंबर 28 आहे असा कोण आहे ते शोधणं गरजेचं आहे. म्हणजे ऑल आयन्स आर बिलॉंगिंग फ्रॉम 3d सेरीज अँड हॅव जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. आर्गॉनचं कंप्लीट केलेलं आहे 18, 3d 1 to 10, 4s2. सो अँड दिलेल्यापैकी 3 इलेक्ट्रॉन्स कॉमन आहे त्यामुळे 3 इलेक्ट्रॉन लॉस करतात ते. त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज अ बी, Ni3+. Next, 6th question. In Gabriel thalliamide, halide may be A. Vinyl chloride, B. Chlorobenzene, C. Tertiary butyl chloride and D. Benzyl chloride. Amines या चॅप्टर मधून आहे. व्हिनाइल क्लोराइडचं स्ट्रक्चर काढलं तर CH2 डबल बॉन्ड CHCl असणार आहे. म्हणजे हॅलोजन ॲटम इज डायरेक्टली अटॅच्ड टू sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटम. In chlorobenzene, Cl is directly attached to benzene ring, that is the sp2 hybridized carbon atom. In tertiary butyl chloride, halogen atom is attached to a tertiary carbon atom which is sp3 hybridized. And in benzyl chloride, it is Cl is attached to sp3 hybridized carbon atom. आता गॅब्रियल थॅलियामाइड सिंथेसिस शॉर्ट मध्ये आपण पाहिलं तर याचं कॅरेक्टरिस्टिक काय असणार आहे तर प्रायमरी अल्काइल हॅलाइड इज कन्वर्टेड इनटू प्रायमरी अमाइन. दॅट इज प्रायमरी अल्किल हॅलाइड म्हणजे डॅश CH2X. CH2X याचा अर्थ हॅलोजन ॲटम इज अटॅच टू
a carbon having 2 hydrogen atoms, then that will be the sp3 hybridized carbon atom. आणि त्यापासून काय तयार होईल, प्रायमरी अमाइन डॅश CH2NH2. म्हणजे इथं फक्त प्रायमरी अमाइन्सच तयार केली जातात. आणि मग आपण इथं दिस इज नथिंग बट द सेकंड स्टेप ऑफ द सिंथेसिस. दिस इज द पोटॅशियम थॅलियामाइड, इट इज द सॉल्ट and it reacts with an alkyl halide. It must be primary alkyl halide because the mechanism proceeds via SN2. आता यामध्ये तुमच्या लक्षामध्ये येईल की इथं N-K+ आणि इथं RX आहे. X is a best living group and carbon of alkyl group carries positive charge. आणि त्यामुळे हा निगेटिव्ह गेट्स अटॅच टू positively charged carbon, so backside attack is a possible. आणि त्यामुळे इथं जर आपण sp3 हायब्रिडाइज कार्बन ऍटम गृहीत धरला तर टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड मध्ये पण sp3 आहे, परंतु 3 अल्काइल ग्रुप्स असल्यामुळं, बल्की ग्रुप असल्यामुळं बॅकसाइड अटॅक इज नॉट पॉसिबल. कारण टर्शरी ब्युटाइल क्लोराइड असेल तर SN1 रिएक्शन मेकॅनिझम पाहायला मिळतं. आणि त्यामुळे इथं SN2 रिएक्शन मेकॅनिझम होतं, बॅकसाइड अटॅक होते आणि त्यामुळे आपल्याला जो प्रॉडक्ट मिळतो तो N अल्काइल थॅलिआमाइड. म्हणजे इथं तुम्हाला कसं असलं पाहिजे तर डॅश CH2Cl. मग आता इथं राहिला फक्त हा बेन्झाइल क्लोराइड, म्हणजे इथं बेन्झिन रिंग असेल आणि त्याला इथं CH2Cl. म्हणजे this Cl is attached to sp3 hybridized carbon atom. So this is the primary alkyl halide which is converted into primary amine. म्हणजे correct answer option of this question is काय असणार आहे, D, benzyl chloride. Next, 7th question. In polyfunctional compounds, the correct decreasing order of preference of functional group is. म्हणजे इथं त्यांनी असं दिलेलं आहे की वेगवेगळे फंक्शनल ग्रुप्स आहेत. म्हणजे इन पॉलिफंक्शनल कंपाऊंड म्हणजे कंपाऊंड विच कंटेन 2 or more फंक्शनल ग्रुप्स. म्हणजे दिलेल्या कंपाऊंड मध्ये 2 किंवा अधिक फंक्शनल ग्रुप असतील तर त्यावेळेस नॉमेनक्लेचर, IUPAC नॉमेनक्लेचर किंवा त्याचं नामकरण करत असताना तुम्हाला ऑर्डर, प्रायोरिटी ऑर्डर ऑफ फंक्शनल ग्रुप माहित असणं आवश्यक असणार आहे, कारण त्याशिवाय तुम्हाला नॉमेनक्लेचर करता येत नाही. परंतु असे प्रश्न विचारले तर लक्षात ठेवायचं की सर्वप्रथम COH हा जिथं आहे त्याला पहिल्यांदा प्राधान्य द्यायचं. आता बी मध्ये SO3H आहे म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल झाला. इथं सी मध्ये CHO सुरुवातीला दिलाय म्हणजे तो कॅन्सल झाला. इथं CONH2 आहे म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल झाला. म्हणजे एवढं जर माहित असेल तर एका मिनिटाच्या आत म्हणजे एका सेकंदामध्ये तुम्ही याचा निर्णय घेऊ शकता की लगेच आन्सर त्याचं सांगू शकता. म्हणजे प्रायोरिटी गोज टू कार्बॉक्सिलिक ऍसिड फर्स्ट, ही पहिल्यांदा प्रायोरिटी येईल, त्यानंतर SO3H येईल, त्यानंतर CONH2 येईल, त्यानंतर CH होईल. म्हणजे देतानाच त्यांनी ऑर्डर दिलेली आहे ती डिक्रीजिंग ऑर्डर आहे. तर डिक्रीजिंग ऑर्डरचं सिम्बॉल त्यांनी वापरलेलं नाही आणि तशी गरज पण या प्रश्नाच्या बाबतीमध्ये नाही, कारण ही ऑर्डर आहे आणि त्यामुळं इथं असेल तर चालू शकतात, नसेल तर काय हरकत नाही. बरोबर आहे. म्हणजे इथं करेक्ट आन्सर ऑप्शन इज काय असणार आहे, हे एक्झाम्पल आपण घेतलं. समजा इथं CHO आहे आणि इथं COOH आहे, कार्बॉक्सिलिक ऍसिड ना अल्डिहाइड. इथं म्हणजे असं जर असेल तर त्यावेळेस मात्र कार्बॉक्सिलिक ऍसिड पहिला येईल आणि याला नंबर 2 येईल. सो 2-फॉर्मिल बेन्झोइक ऍसिड इज द करेक्ट IUPAC नेम. म्हणजे इथं याला 1 नंबर द्यायचा का याला 1 नंबर द्यायचा, यासाठी तुम्हाला ऑर्डर ऑफ प्रायोरिटी ऑफ फंक्शनल ग्रुप्स हे माहित असणं आवश्यक असणार आहे. सो ए इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. नेक्स्ट 8th क्वेश्चन.
डेन्सिटी ऑफ क्रिस्टल इज गिवन बाय द फॉर्म्युला. सॉलिड स्टेट मधला हा प्रश्न आहे. हा फॉर्म्युला दिलेला आहे. असं फॉर्म्युला दिल्यानंतर जम्बलिंग होऊ शकतं, पण ते होऊ नये यासाठी एवढं लक्षात ठेवायचं. डेन्सिटी दॅट इज द रो इज इक्वल टू n is nothing but number of particles in unit cell into m capital molar mass divided by a cube is nothing but volume of unit cell into na that is the Avogadro's number. म्हणजे कुठं असणार आहे पहा, तर n into m divided by a3 cube into na. म्हणजे इथं ऑप्शन जर आपण डी पाहिला तर रो इज इक्वल टू nm divided by na into a cube. This is the correct answer option. 10th question है, bleaching powder has two types of chlorine atoms with oxidation state -1 and +1. It can be represented as. आता असे प्रश्न ज्यावेळी विचारले जातात त्यावेळी प्रॉब्लेम येतो की ब्लिचिंग पावडर याचा केमिकल फॉर्म्युला तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे, आणि तो जर माहित नसेल तर याचं उत्तर तुम्हाला देता येत नाही. म्हणजे इथं फर्स्ट यू शुड नो द केमिकल फॉर्म्युला ऑफ ब्लिचिंग पावडर, आणि तो फॉर्म्युला असणार आहे CaOCl2. त्याचं रिप्रेझेंटेशन या पद्धतीचं आहे. कॅल्शियमचे ऑक्सिडेशन स्टेट 2+ म्हणजे +2 असेल, आणि Cl ची तुम्हाला माहित आहे -1 आहे, पण त्यांनी म्हटलंय की इट हॅज अ 2 क्लोरीन ॲटम्स विथ ऑक्सिडेशन स्टेट -1 अँड +1. म्हणजे एकाची -1 आहे तर दुसऱ्याची +1 आहे. म्हणजे ऑक्सिजनला जो Cl जोडलेला आहे त्याची +1 असणारी आहे. हे क्लिअर कट दिलंय, पण त्याने विचारताना तुम्हाला फॉर्म्युला हे जे 4 ऑप्शन दिलेले आहेत ते ब्लिचिंग पावडरचं रिप्रेझेंटेशन या पद्धतीनं जे केलेलं आहे त्यातलं कोणतं योग्य असणार आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. म्हणजे इथं शोधत असताना तुमच्या लक्षात येईल की Ca2+ तर आहेच. प्रॉब्लेम कुठं आहे, एक Cl- तर कॉमन सगळीकडे दिसतोय, फक्त एवढ्यामध्येच फक्त फरक आहे. म्हणजे इथं ClO-1 म्हणजे असं जिथं पाहायला मिळेल कुठं दिसतंय का, इथं 2 आहे 3 आहे, म्हणजे हे तर नाहीतच. या 2 पैकी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल, कारण इथं ऑक्सिजन फक्त एकच आहे, ह्या 2 आहे त्या 3 आहे, त्यामुळे ही 2 कॅन्सल झाली ऑप्शन. या दोन्ही पैकी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल, आणि सिलेक्ट करत असताना तुमच्या लक्षात येईल की ClO-1 आहे आणि इथं ClO+1 आहे. त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन कुठला असणार आहे पहा, सी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. हाऊ मेनी ग्रॅम ऑफ वॉटर आर प्रेझेंट इन 0.30 मोल ऑफ इट? 4 ऑप्शन्स आर गिवन. म्हणजे 1 मोल ऑफ वॉटर म्हणजे किती असणार आहे तुम्हाला माहित आहे, 18 ग्रॅम. 0.30 मोल साठी त्यांनी विचारलेलं आहे 18×54 मीन्स 5.4 ग्रॅम वॉटर. म्हणजे सम बेसिक कन्सेप्ट ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री 11th स्टँडर्डचा चॅप्टर असणारा आहे. सो करेक्ट आन्सर इज डी ऑप्शन, 5.4 इतका असणार आहे. नेक्स्ट 12th, फ्रॉम अल्कोहोल्स, फिनॉल्स अँड इथर्स. To carry out the conversion of unsaturated aldehyde to saturated alcohol, which among the following will be the best reducing agent? You are given 4 reducing agents, but what is asked actually, or what here, unsaturated aldehyde is converted into unsaturated alcohol. Unsaturated word is common, so what is changed? Aldehyde is converted into alcohol. म्हणजे इथं तुमच्या लक्षात येईल की एखाद्या स्ट्रक्चर मध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड दिलेला आहे आणि तिथं अल्डेहाइड ग्रुप आहे, तर त्याचं ज्यावेळी रूपांतर होईल त्यावेळी C+O इज अ प्रोटेक्टेड, इट डज नॉट अंडरगो ऑक्सिडेशन, बट हियर CHO group is converted into CH or reduced to CH2OH group. This is the only change. But this change is carried out. म्हणजे aldehyde group is reduced to primary alcoholic group, but it does not reduce the reducing agent which does not reduce the olefinic bond, that is the isolated olefinic bond which is present in the molecule. हा तो reduce करत नाही. मग असा कोणता आहे, तर बेस्ट is the lithium aluminum hydride in dry ether. So this is the correct answer option of this question. म्हणजे इथं
among the given options, lithium aluminum hydride is the best reducing agent because it reduces aldehydes to primary alcohol and does not reduce carbon-carbon double bond. So correct answer option of this question is A. Next 13, the reaction between ozone and aqueous potassium iodide gives which of the following? Ki, Hi, K2O, I2. This question belonging from elements of group 16, 17 and 18. आता यामध्ये ओझोन, you know that it acts as an oxidizing agent and it oxidizes potassium iodide reaction with aqueous potassium iodide. Aqueous म्हणजे H2O तिथं पाहिजे. It oxidizes Ki to iodine. So this is the reaction O3 plus twice of Ki aqueous plus H2O in liquid gives twice of KOH aqueous plus I2. This is I2O2. आता यामध्ये KOH कुठं दिलेलं नाही, दिलेल्या ऑप्शन मध्ये प्रॉडक्ट साइडला I2 आहे, तो इथंच फक्त आपल्याला पाहायला मिळतो डी ऑप्शन मध्ये. So correct answer option of this question is the D, that is the iodine. Next, the amount of aluminum deposited when 1 Faraday current is passed through aluminum chloride will be. You are given atomic weight, that is the atomic number of aluminum is a 20. Atomic इथं झेड नाहीये, मास दिलेला आहे 27 त्यांनी दिलेला आहे. ॲटॉमिक वेट आपण म्हणूया किंवा मास नंबर. आता इथं तुमच्या लक्षामध्ये येईल की aluminum chloride is a salt, so it dissociates as Al3 plus ion and it loses 3 electrons. परंतु कॅथोड कड हा ज्यावेळी कलेक्ट होईल त्यावेळी it undergoes reduction and it requires 3 electrons, and after reduction there is a deposition of aluminum as a solid. म्हणजे 3 Faraday is required to deposit 1 mole of aluminum, that is the weight 27 gram. And for 1 Faraday, how much or how much mole of aluminum will be deposited at the cathode? So 9 gram. So A is the correct answer option. म्हणजे इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला हा क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन 15, the nature of aqueous solution of KCN is acidic, basic, neutral, amphoteric, ionic equilibrium मधून आहे हा. म्हणजे तुम्हाला माहित आहे KCN it is a salt and when dissolved in water it produces a strong base KOH and weak acid HCN, means it is a salt of strong base weak acid. So salt ionizes almost completely in water, strong acid or strong base ionizes almost completely in water, weak acid and weak base remains as it is. So K plus ion of the salt, that is the KCN, withdraws OH minus ion from water and forms KOH, which is a strong base, so it ionizes as K plus and OH minus ion. So the resulting aqueous solution of potassium cyanide contain free OH minus ion, so no doubt it is a basic in nature. So correct answer option of this question is a B, that is the basic. Next, 16th, pentose sugar in RNA and DNA have the structure of open chain, furanose, pyranose, 4-membered ring. It comes from biomolecules. Biomolecules मधून हा क्वेश्चन आहे. आता यामध्ये आपण बघूया की न्यूक्लियोटाइड of both RNA and DNA contains 5-membered ring monosaccharide, that is nothing but furanose, often called simply sugar component. And हा जो furanose असणारा आहे तो it is a 5-membered ring
आणि पायऱ्यानो जो असणार आहे तो इट इज अ 6 मेंबर्ड रिंग. परंतु इथं प्रश्न देतानाच त्यांनी म्हटलंय की पेंटोज शुगर दॅट इज द मोनोसॅक्राइड which is a 5-membered ring present in RNA and DNA have the structure of कुणाचा आहे, ओपन चेन आहे, फ्युरानोज आहे, पायऱ्यानोज आहे का 4-membered रिंग आहे. आता इथं RNAच्या बाबतीमध्ये बघूया बीटा डी रायबोज दिस इज द स्ट्रक्चर. इथं 1 2 3 4 5 असणार आहे. कार्बन एक कड OH ग्रुप अप वर दिसतोय पहा दॅट इज नथिंग बट द बीटा पोझिशन. ज्यावेळी OH आणि CH2OH मधला हा OH जर सेम साइडला असतील तर बीटा पोझिशन, आणि हा OH जर डाऊनवर्ड असेल किंवा डाऊन असेल तर त्यावेळेस तो अल्फा आपण म्हणूया त्याचा तो आयसोमर असणारा आहे. म्हणजे इथं अल्फा बीटा दोन्ही आपल्याला पाहायला मिळतील, पण यामध्ये बीटा डी रायबोज पेंटोज शुगर कोण असणार आहे तर डी रायबोज इथं आपल्याला पाहायला मिळतो. कार्बन 1 इज कॉल्ड एनोमेरिक कार्बन. डीएनएच्या बाबतीमध्ये आपण बघूया. इथं तुमच्या लक्षामध्ये येईल की दोन्हीमध्ये फरक फक्त कार्बन ऍट सेकंड कडे पाहायला मिळतो की ऍट कार्बन सेकंड देर इज नो OH ग्रुप. तिथं हायड्रोजन इथं आपल्याला पाहायला मिळतो याच्यामध्ये डीएनए मध्ये. त्यामुळे त्याचं नाव आहे 2-डीऑक्सी डी रायबोज. म्हणजे इथं पाहिलं तर 5-membered रिंग तुम्हाला पाहायला मिळते अँड दिस इज नथिंग बट द स्ट्रक्चर ऑफ फ्युरानो. सो द करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज B, that is furanos. 17. In the given reaction, you are given reaction RCOH on arrow P2O5 heat B. The product of B is RH, ROH, RCOO, COR, RCOOR. आता इथं जनरल रिएक्शन आहे पहा, आणि खूप छान प्रश्न विचारलेला आहे. याचं सोल्युशन आपण बघूया. Here 2 moles of monocarboxylic acid is required. P2O5 is a strong dehydrating agent. In place of P2O5, we can use concentrated sulfuric acid also. So here 2 molecules are required. So on strong heating, there is a elimination of a molecule of water and formation of acid anhydride. So structure is RCOOCOR. RCOOCOR. So correct answer option of this question is a C. म्हणजे या पद्धतीनं त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. नेक्स्ट सोल्युशन वरचं न्यूमरिकल आहे. What is the solubility of nitrogen gas in water at 298 Kelvin if the partial pressure of nitrogen gas over the solution is 0.75 bar? You are given Henry's law constant and its value supplied to you, and here 4 options are given. So according to Henry's law, S is directly proportional to P. S is the solubility of gas in mole per liter, and P is nothing but the pressure of the gas over the solution. So this is the S is equal to KH into P. KH is the proportionality constant called Henry's law constant. So S तुम्हाला विचारलं आहे solubility of nitrogen. So S is equal to काय येणार आहे KH into P. इथं KH ची व्हॅल्यू दिलेली आहे, प्रेशर दिलेला आहे, आणि मल्टिप्लाय फक्त करायचं आहे. तर 5 into 138 5.138 into 10⁻⁻4 मोल पर लिटर. 4 ऑप्शन्स मध्ये 5.138 into 10⁻⁻4 mole per liter. So D is the correct answer option of this numerical. Next, 19th question from Aldehydes, Ketones and Carboxylic acid. Select the correct order of boiling point. आता बॉइलिंग पॉइंट दिले आणि फंक्शनल ग्रुप असणारी ऑर्गॅनिक कंपाऊंड दिले असतील तर लक्षात ठेवायचं की सर्वात जास्त बॉइलिंग पॉइंट हा ऍसिडचा असणारा आहे. मग आता दिलेल्या ऑप्शन मध्ये इथं ऍसिड नाही, इथं ऍसिड नाही, इथं एक ऍसिड दिलेला आहे. म्हणजे 2 पैकी हे 2 ऑप्शन कॅन्सल झाली. राहिलेल्या 2 मध्ये तुम्हाला शोध घ्यायचा आहे कोणता करेक्ट असणार आहे. इथं दिलाय अल्डिहाइड, इथं दिलाय कीटोन.
म्हणजे इथं दोन्हीमध्ये फक्त फरक आहे. मग तुम्हाला माहित आहे की अल्डेहाइड्स अँड कीटोन्स बोथ आर कार्बोनिल कंपाऊंड, बट इन कीटोन्स कार्बोनिल ऑक्सिजन बॉन्ड इज अ हायली पोलर दॅन अल्डिहाइड्स. आणि त्यामुळे इथं प्रायोरिटी जी असणार आहे ती कुणाला जाणार आहे तुमच्या लक्षात घ्या, कीटोन्सला जाईल, त्यानंतर अल्डिहाइड्स येतील आणि मग शेवटी इथर्स असणारे आहेत. म्हणजे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज डी. इथं 20 क्वेश्चन आहे पहा. द EAN इफेक्टिव्ह atomic number of central atom in CONH3CL3 is atomic number of cobalt is supplied to you, that is 27, and you are given 4 options. And what is asked? The EAN of central atom, cobalt जो असणार आहे तो इट इज सेंट्रल ॲटम आणि त्यांनी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कोणाची आपण एर्गॉनचं म्हणूया किंवा क्रिप्टॉन असेल, झिनॉन असेल, यांची ती इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पूर्ण केलीत का नाही हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता इथं बघूया, EAN इज कॅल्क्युलेटेड बाय युझिंग द फॉर्म्युला EN इज इक्वल टू Z is nothing but the atomic number minus loss of electrons by metal and plus electrons donated by ligand. Here atomic number is given, that is 27. Cobalt जर या कॉम्प्लेक्स डिसोसिएशन दाखवलं तर इथं 3++3Cl मायनस आयन असं डिसोसिएशन असेल, म्हणजे 3 इलेक्ट्रॉन्स त्यांनी दिलेले आहेत, सो -3. आणि अमोनिया आपण 6 लिगँड्स इथं आहेत, 6 अमोनिया मॉलिक्युल्स आहेत, त्यामुळे 6 दोन्ही 12, 12. सो टोटल जर आपण कॅल्क्युलेट केली तर इट कम्स 36. आणि 36 आपण पाहिलं तर क्रिप्टॉन हा नोबल गॅस असणारा आहे. म्हणजे इट फॉलोज द EAN रूल. सो करेक्ट आन्सर ऑप्शन इज C, that is 36. Next, 21. Which 3D series transition element has highest melting point? Transition element has a highest melting point. आता इथं atomic नंबर दिलेले नाहीत, आपण आपल्या माहितीसाठी घेतले, एक्झामिनेशन मध्ये दिलेले नाहीत किंवा देत नाहीत. मेल्टिंग पॉइंट ऑफ एनी मेटल डिपेंड्स ऑन द मेटॅलिक बॉन्डिंग. मेटॅलिक बॉन्डिंग तुम्हाला माहित आहे की मेटल आयन इज सराउंडेड बाय लार्ज नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. म्हणजे तिथं तुम्ही अभ्यास केलेला आहे. मोर द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स स्ट्रॉंगर विल बी द मेटॅलिक बॉन्ड अँड हायर इज द मेल्टिंग पॉइंट. आता यामध्ये तुम्हाला ॲटॉमिक नंबरवरनं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आणि अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या असणं गरजेचं आहे. तर पेअर्ड इलेक्ट्रॉनच्या संख्येचा उपयोग नाही. म्हणजे क्रोमियम हे त्याचा आन्सर आहे. Z इज इक्वल टू 24. एर्गॉन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पूर्ण केलंय. 24 असल्यामुळे 3D4 4s2. आणि आता इथं 4s2 आहेत आणि 3D4 आहे. म्हणजे d ऑर्बिटल हाफ फिल्ड होण्यासाठी इट रिक्वायर्स 1 इलेक्ट्रॉन. सो 1 electron of 4s is given to d orbital, and then d orbital becomes exactly half filled, but there are 6 unpaired electrons. त्यामुळं या सर्व दिलेल्या ऑप्शन मध्ये क्रोमियम हा असा आहे की इट हॅज अ 6 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, सो इट हॅज द हायेस्ट मेल्टिंग पॉइंट. ऍक्च्युली टंगस्टनचं सर्वात जास्त आहे, पण ऑप्शन मध्ये इथं कुठं तो दिसत नाही. म्हणून इथं अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या काउंट करणं गरजेचं आहे. सो करेक्ट आन्सर ऑप्शन इज B, that is CR. 22. क्वेश्चन नंबर 22 कार्बॉक्सिलिक ऍसिड्स वरचा आहे. हाऊ मेनी COH ग्रुप्स आर प्रेझेंट इन सायट्रिक ऍसिड? 1, 3, 2, 4. सायट्रिक ऍसिडचं स्ट्रक्चर तुम्हाला माहित असायला पाहिजे. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ सायट्रिक ऍसिड अँड देर आर 3 COH ग्रुप्स. सो करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज 3. Next, 23. Bronze is an alloy of Cu and Sn, Cu and Zn, Cu and Fe, Cu and nickel. ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स मधून हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर बघूया. ब्रॉन्झ इज नॉन फेरस alloy. It is formed by mixing atoms of transition metal
other than the iron with non-transition element, that is the tin. कारण इथं ट्रान्झिशन एलिमेंट दोन एकत्र येऊन तो तयार होत नाही ब्रॉन्झ, तर एक ट्रान्झिशन एलिमेंट असेल आणि अदर जो असणार आहे एलिमेंट तो नॉन ट्रान्झिशन असला पाहिजे. म्हणजे कॉपर कॉमन आहे, परंतु इथं टिन, Zn निकेल मध्ये Fe, निकेल, झिंक आर transition elements, but tin is not transition element. So correct answer option of this question is A, that is bronze is an alloy of copper and tin. Next 24th question from hydrocarbons, 11th standard chapter. Geometrical isomerism is not shown by. What is geometrical isomerism? It arises due to difference in the spatial, that is the space, arrangement of atoms or groups about doubly bonded carbon atoms. म्हणजे ही जी वेगवेगळी अरेंजमेंट जी असणारी आहे स्पेस मध्ये, ती कार्बन कार्बन डबल बॉन्ड इथं आपण पाहिला तर त्याला जोडलेले जे काय ऍटम्स किंवा ग्रुप्स असणारे आहेत, इथं ए बी असे आपण हे ऍटम्स किंवा ग्रुप्स जोडलेले दाखवलेत. ज्यावेळी ए आणि बी एकसारखे असत नाहीत त्याच वेळी हा जॉमेट्रिकल आयसोमेरिझम किंवा सिस ट्रान्स आयसोमेरिझम आपल्याला पाहायला मिळतं. जर सारखे असतील तर ते शक्य नाही. आणि मग आपण शोध घ्यायचा, इथं सी पाहिला तर त्याला एफ आणि सीएल आहे, म्हणजे हे जॉमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवू शकतं. इथं पण जॉमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवू शकतं. इथं आपण पाहिलं तर या कार्बनला 2 आयडेंटिकल ग्रुप्स आर अटॅच्ड, त्यामुळे जॉमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवू शकत नाही. इथं डी मध्ये पाहिलं तर दिस कार्बन इज अटॅच्ड टू 1 मिथाइल अँड 1 इथाइल ग्रुप. सो ए बी डी can exhibit geometrical or cis trans isomerism, but C does not exhibit cis trans or geometrical isomerism because 2 identical or similar groups are attached to one and the same carbon atom which is doubly bonded. So correct answer option of this question is a C. Now this is the last question of this video, that is the question number 25. Acetaldehyde reacts with dilute sodium hydroxide to form. This question is belonging from Aldehydes, Ketones and Carboxylic acid chapter. इथं 4 ऑप्शन्स दिलेले आहेत पहा. त्यांनी म्हटले acetaldehyde reacts with dilute sodium hydroxide to form. यामध्ये प्रश्न मॉडिफाय पण होऊ शकतो. acetaldehyde reacts with dilute sodium hydroxide and followed by असे म्हटलं हीटिंग असं म्हटलं तर तिथं मग मात्र त्याचा प्रॉडक्ट देखील बदलू शकतो असं ते विचारलं जाऊ शकतं. इथं तुम्हाला अल्डॉल कंडेन्सेशन मधून हा प्रश्न आहे. अल्डॉल कंडेन्सेशन तुम्हाला माहित आहे, असिटा अल्डिहाइड CH3CHO 2 मॉलिक्युल्स सिंपल अल्डॉल कंडेन्सेशन आहे. दिस इज अनदर असिटा अल्डिहाइड. सो ए कार्बन विच इज बॉन्डेड टू carbonyl carbon is called alpha, and the hydrogen attached to alpha carbon atom are called alpha hydrogen atoms. आणि मग इथं बेस मध्ये कार्बॅनियन आयन हा तयार होतो, त्यामुळं H यातला जो एक असणार आहे अल्फा हायड्रोजन ॲटम गेट्स अटॅच टू दिस कार्बन ऑक्सिजन ऑफ कार्बोनिल ग्रुप इन acetaldehyde, आणि हा कार्बन अल्फा कार्बन ॲटम गेट्स अटॅच टू कार्बोनिल कार्बन. म्हणजे काय होतं पहा, CH3CH O is converted into OH and there is a formation of a single bond between carbon carbon. New carbon carbon bond is formed and this carbon is bonded to 2 hydrogen atoms and this is the aldehyde group. So CH3CHOH CH2OH CHO, it is nothing but aldol, beta hydroxy butyl aldehyde. So now observe the given options. इथं CH3CHOH CH2CHO, A is the correct answer option. पुढे जायची पण काही गरज त्याच्यामध्ये नाही. सो A is the correct answer option. म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला प्रश्न परीक्षेला येतील आणि त्याची उत्तरं ही कमी वेळेमध्ये तुम्हाला शोधायचे आहेत. त्याचा सराव कसा करायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडेल यात शंका नाही. आवडला तर लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्या मित्रांच्या पर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण परीक्षा आता खूप जवळ आलेली आहे.
आणि पुढच्या व्हिडिओमध्ये 26 ते 50 प्रश्न सेट 1 चे असणारे आहेत. तो लवकरच व्हिडिओ तुमच्या सेवेसाठी उपलब्ध होणारा आहे. धन्यवाद.